मी भाग्यश्री तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर काल व्हिडिओ आला नाही कारण वेळ नाही मिळाला. आता सध्या स्कूल चालू आहे, रोज येऊन जाऊन म्हणजे दमले जातात. त्याचबरोबर काय नवीन विषय सुद्धा घेऊन यायचा हा सुद्धा प्रश्न असतो. पण मी तुम्हाला म्हणलं होतं की रविवारच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी डिंकाच्या लाडूंची रेसिपी शेअर करणार आहे, तर तीच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही रेसिपी मी माझ्या पद्धतीने करणार आहे, त्याचे प्रमाण काय आहे हे तुम्हाला पुढे मी सांगतेच. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला एक लाईक सुद्धा नक्की करा. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे सामान बघूया काय काय. हा डिंक आहे अर्धा पावशरच मी आणला होता. त्यानंतर हे आहे खारीक आणि खोबरं, साधारण 1 किलोच्या आसपास दोन्ही मिळून बारीक करून आणलेलं होतं छान असं डंकावरून. त्यानंतर इथे आहे गूळ घेतलेला आहे. गूळ हा पावशरपेक्षा थोडा जास्त आहे आणि नंतरसुद्धा मला अजून थोडा लागला, पुढे तुम्हाला कळेल. ही आहे खसखस 50 ग्रॅम. तर एवढं सामान आहे. त्यानंतर इथे बदाम आहेत, ते मी आता मिक्सरमधून वाटून घेत आहे बघा. तर इथे मी मिक्सरमधून बदाम वाटून घेतले आहेत आणि त्याच्याशी जाडसर कूट कसं असतं शेंगदाण्याचं त्या टाईपमध्ये केले. आणि जे काही तुकडे राहिले होते ते अजून बारीक केले बघा. तर ते होत नव्हते तर सुरीच्या सहाय्याने मी इथे ते बारीक करून घेत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही काप करून सुद्धा यूज करू शकता. आणि जे खोबरं अगदी बारीक वाटून घेतलेले आहे खारकेसोबत ते तुम्ही किसून जरी वापरलं तरी ते सुद्धा खूप छान वाटतं. तर इथे ही सगळी तयारी केली आहे. वेलची पावडरही घेतलेली आहे. आता आपण सगळ्यात आधी काय करायचं आहे तर खसखस जी आहे ती खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. खमंग अशी भाजून घ्यायची आहे, जास्त लाल नाही करायची. पण छान असे 1-3 मिनिट आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायची आहे. तिची चव खूप छान लागते आणि उपवासालाही चालते बरं का. खसखस म्हणजे हे जे लाडू आहे ते तुम्ही उपवासालासुद्धा खाऊ शकता. तर इथे खसखस भाजून झालेली आहे आणि आता तूप घालत आहे मी. आपल्याला डिंक आधी तळून घ्यायचं आहे. तर इथे मला डिंक मी थोडा थोडा डिंक तळून घेणार आहे. म्हणजे एकदा आपण 2 चमचे तूप घातलं की त्या 2 बॅचेस होऊ शकतात ह्याचे डिंकाचे. 2 बॅच आपण तळून घेऊ शकतो किंवा लागत असेल तर अजूनही तुम्ही प्रत्येक वेळेला 1 चमचा तूप घालू शकता. डिंकाच्या लाडूला फारसं तूप लागत नाही असं मला वाटते, कारण फक्त डिंक तळण्यापुरतंच तूप लागतं आपल्याला. तर छान साजूक गाईचं तूप जे दिवाळीला आणलेलं होतं त्यातलं शिल्लक होतं. तर त्यात मी इथे तळून घेतला डिंक. मस्त असं फुललं आहे बघा. आता हा डिंक आपल्याला मिक्सरमधून छान वाटून घ्यायचा आहे. तुम्ही हातानेही चुरू शकता जर तुम्हाला जाडसर ठेवायचं असेल लाडूमध्ये, पण मी बारीकच करणार आहे. अगदी थांबत थांबत फिरवायचं आहे कारण त्याच्या आपण तुपामध्ये तळलेलं असतं त्यामुळे तूप कट होण्याचं चान्स असतो जे आपलं भांड आहे मिक्सरचं. तर बघा इथे मिक्सरमधून मी छान वाटून घेतलेला आहे डिंक. आता आपण हा बघा हा आहे डिंक. आणि आता हा गूळ आहे तो आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये काही घालायचं नाही आहे, पाणी वगैरे आहे असं आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे बारीक गॅसवरती. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे आपल्याला. आणि काय गंमत झाली तर मी पावशरपेक्षा थोडासा जास्त गूळ घेतला पण तो कमी पडतो आहे असं माझ्या लक्षात आलं. मग मी काय केलं, सगळं एकदम जे काही सामान होतं ते एकदम सगळं नाही घातलं, थोडंसं घातलं आणि थोडं नंतरच्या बॅचसाठी म्हणजे पुन्हा एकदा गूळ मेल्ट करून राहिलेलं सामान मी त्यात ॲड केलं. तुम्हाला पुढे सांगतेच मी. तर बघा इथे असा गूळ जेव्हा मेल्ट झाला तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे जास्त वाटत आहे. म्हणजे जे काही खारीक खोबरं वगैरे आहे ते या गुळापेक्षा जास्त वाटत आहे, त्यामुळे मी सगळं अजिबात घातलं नाही त्याच्यामध्ये. आणि या गुळाला काय आपल्याला तार वगैरे काहीच येऊ द्यायची नाही आहे, फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे गुळ आपल्याला. त्या ज्या गाठी असतात गुळाच्या त्या अशा प्रकारे या जो झाऱ्याच्या सहाय्याने अशा दाबून मेल्ट करायच्या आहेत. तर बघा इथे माझ्या लक्षात आलं आणि मी थोडंसंच ओतलं त्याच्यामध्ये आणि ते छान झालं खरं तर. तर हे म्हणलं प्रत्येक सामान थोडं थोडं घालूया, नंतर अजून एक बॅच आपण करून घेऊयात. तर इथे अशा प्रकारे सगळ्यातलं थोडं थोडं सामान मी ठेवलं बाजूला. वेलची पावडरसुद्धा घातलेली होती बघा गूळ मेल्ट होताना. तुम्ही हवं असल्यास जायफळ याच्यामध्ये बेदाणे काजूचे तुकडे बदामाचे तुकडे हेही ॲड करू शकता. आणि सगळं सामान एका बाजूला ठेवलं आणि हे पटकन पहिल्यांदा मिक्स करून घेतलं गुळामध्ये. आणि बघा जसं मी केलं तेच योग्य होतं, नाहीतर हे जे
मिश्रण आहे ते फकफकीत झालं असतं किंवा कोरडं पडलं असतं. जर मी सगळं एकदम याच्यामध्ये ओतलं असतं तर त्यामुळे माझा हा अंदाज बरोबर ठरला, पण गूळ घेतानाचा अंदाज माझा थोडासा चुकला असं मला वाटतंय. आणि जरी गूळ मी परफेक्ट आधीच अर्धा किलो घेतला असता तरी या कढईत सगळं बसलं नसतं हे सुद्धा तितकंच खरं आहे, त्यामुळे जे झालं ते चांगलंच झालं. तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा जेव्हा तुमच्या असं लक्षात येईल कधी पण लाडू करताना की आपलं जे मिश्रण आहे ते कमी आहे पाकापेक्षा किंवा गूळ असेल साखर असेल, तर ते कधीही दोन बॅचमध्ये नक्की करा. त्यामुळे आपला फायदा होतो, डबल ताप होतो पण व्यवस्थित होतं जी काही आपली प्रोसेस होते ती. आणि आपलं लाडूचं मिश्रण फकफकीत होण्यापेक्षा जर आपण दोन बॅचमध्ये असं छान मऊसूत लाडू आपले तयार होणार असतील तर का असं करू नये. तर इथे बघा, मी या मिश्रणाच्या आधी लाडू बनवून घेणार आहे आणि त्यानंतर दुसरी बॅचसुद्धा मी तयार करणार आहे. तुम्हाला आता मी थोडक्यात सगळं प्रमाण इथे एकदम सांगते. बघा, खारीक आणि खोबरं एकत्रित असं 1 किलो, त्यानंतर गूळ 1/2 किलो लागला, बदामाचं 50 ग्रॅमचं पॅकेट, डिंक 1/2 पावशर असं मिळून हे जे सगळं लाडू आहेत ते साधारण 1.5-2 किलोच्या आसपास आपले झालेले आहेत. आणि याच्यामध्ये साधारण 35-40 लाडू होतात मध्यम आकाराचे, तर तुम्ही ते बघू शकता. खूप छान टेस्टी आणि मऊसूत, दिसायलाही छान बारीकसर असे, टेस्टला तर एकदम भन्नाट अप्रतिम झालेले आहेत. आणि आमच्याकडे तर लगेच संपवायची तयारी चालू असते. तर बघा, हे एक ताट आहे जे मी सुरुवातीला मी केलेलं आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.